निवडणुकीच्या अनुषंगानं गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आणि निवडणूक कालावधीत त्रासदायक ठरणाऱ्या अशा एकूण 798 लोकांवरती प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येत आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी दिली। काही आमच्याकडे रेकॉर्डवर 78 वॉन्टेड अक्यूज्ड आहेत आणि 9 फरारी अक्यूज्ड आहेत। त्यांना पकडण्यासाठी पण आम्ही संबंधित राज्यासोबत आणि संबंधित जिल्ह्यासोबत माहिती शेअर करून त्यांना पकडण्यासाठी पण प्रयत्न करणार आहोत। टोटल आम्ही 798 लोकांवर प्रतिबंधक कारवाई प्लान केलेली आहे। त्यामध्ये काही लोकांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम 126, 128, 129 तसेच काही लोकांवर हद्दपारीची कारवाई आणि बाकी लोकांवर BNSचे कलम 168 प्रमाणे आम्ही नोटीसची कारवाई करणार आहोत। ते आता आम्ही थोडा नियोजित करतो, सर्व पोलीस स्टेशनकडून माहिती गोळा करतो, त्याची शहानिशा करतो आणि त्याचा एक नियोजित आकडा आम्ही तयार करून आपल्याशी नक्की आकडा शेअर करणार आहोत। टोटल 798 आम्ही नियोजित केलेले आहे। त्यांचा रेकॉर्ड तपासून जशी रेकॉर्ड आहे त्याप्रमाणे त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत। हद्दपारीचा काय निकष? हद्दपारीचा निकष राहतो की त्यांच्यावर इतर प्रतिबंधक कारवाई पूर्वी केलेल्या आहेत। जो पूर्वी 107, 110 कलम होता, नंतरही त्यांची गुन्हेगारी प्रवृत्ती थांबली नाहीये। त्यांच्यावर 2, 3, 4 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यांचे गुन्हे असे स्वरूपाचे आहे की त्यांना हद्दपार करणे आवश्यक आहे, त्याचा निकष लावला जातो। त्यासोबतच आमची पोलीस पाटील, हॉटेल लॉजेस संघटना, रेस्टॉरंट संघटना, सागर रक्षक दल आणि महिला रक्षा समिती या जे पोलीस प्रशासनाला मदत करतात त्यांच्यासोबत पण आमची बैठका वगैरे पोलीस स्टेशन स्तरावर चालू आहे। मी 5-10 दिवसापूर्वी पण एक BCच्या द्वारे सर्व पोलीस पाटीलांशी, जो नवीन पोलीस पाटील जॉईन झाले आणि जुने पोलीस पाटील सर्वांची जिल्हाभराचे त्यांच्याशी BC द्वारा संवाद साधलेला होता आणि त्यांना निवडणुकी दरम्यान कसा कारवाई करायची त्याच्यासोबत त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे। त्यासोबतच पोलीस जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांच्या ट्रेनिंग इलेक्शन संदर्भात त्याची कारवाई आमची चालू आहे। जिल्हा प्रशासनाकडून पण आणि पोलीस प्रशासनाकडून पण ते 22 तारखेपर्यंत मी पूर्ण करणार आहोत सगळ्याची ट्रेनिंग वगैरेची कारवाई। आमची जो भरती झाली होती त्यामध्ये 118 पदांसाठी भरती झाली होती, त्यामध्ये 105 लोकांना आतापर्यंत मी नियुक्तीपत्र दिलेले आहेत आणि ड्रायव्हरपैकी 24 पैकी 22 लोकांना आम्ही नियुक्तीपत्र आतापर्यंत दिलेले आहेत। होमगार्डमध्ये 157 मेल होमगार्ड आणि 28 फिमेल होमगार्ड असा आतापर्यंत जॉईन झालेले आहेत। या सगळ्या लोकांचा पण वापर आम्ही त्यांना ट्रेनिंग देऊन आम्ही निवडणुकीसाठी वापर करणार आहोत। तो अशा प्रकारची आमची निवडणुकीचे अनुषंगाने पूर्वतयारीची माहिती आहे। 100% निवडणूक शांततेत आणि जशा प्रकारे लोकसभेमध्ये निष्पक्ष आणि निर्भय वातावरणात पार पडली होती निवडणूक, तशाच प्रकारची विधानसभा निवडणूक पण अशाच वातावरणात पार पडणार आहे याची आम्हाला खात्री आहे। मी आपण सर्वांना पण आवाहन करतो की आपल्याकडे जे काही इन्फॉर्मेशन असेल किंवा कोणी नागरिकांकडे काही इन्फॉर्मेशन असेल त्यांनी आम्हाला वेळेत सादर करावा। कुठल्याही प्रकारचा आदर्श आचारसंहिताचा भंग होऊ नये त्यासाठी पोलीस प्रशासन आणि ओव्हरऑल प्रशासन पूर्णतः सज्ज आहेत आणि तशा प्रकारची आम्ही कारवाई करणार आहोत। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।